हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 17वा दिवस, 17वा हरे अध्याय. कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 17वा अध्याय श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धा म्हणजे विश्वास, विश्वासाचे विभाग. आणि आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बोलता बोलता आपला 17वा अध्याय आला आणि आपण सहजपणे आपण हा भगवद्गीतेचा अध्याय जो पहिली लेवल आहे किंवा जो आहे तो आपण छान शिकलेलो आहोत किंवा आपण शेवटाला आलेलो आहोत. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण ही 42वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने कुठल्याही अडथळ्याशिवाय पार करू शकलो आहोत. आणि सर्वांना वंदन करून आपण पुढे जाऊया. कालचा आपला 16वा अध्याय होता. कालच्या अध्यायाचं नाव कोणाच्या लक्षात आहे का? हरे कृष्ण. आठवतंय? पुरुषोत्तम योग. 16वा अध्याय होता काल माताजी. हरे कृष्ण. सॉरी, दैवासुर, दैव आणि असुरचं हो संपत्ती. हो, दैवासुर संपद विभाग योग म्हणजे दैवी आणि असुरी गुण काय आहेत. तर हे कुठेतरी काल भगवंतांनी सांगितलं आपल्याला. म्हणजे जणू काही आपल्याला भगवद्गीतेमध्ये काही काही गोष्टी अशा आहेत ना की म्हणजे आपण एखाद्या आपण आपल्या शाळेमध्ये कसं डेफिनेशन्स किंवा व्याख्या शिकतो की नाही, तसं काही काही अध्यायांमध्ये भगवंतांनी की ही दैवी गुण म्हणजे काय ते जणू ती एक व्याख्याच दिलेली असते. आसुरी गुण काय आहेत की म्हणजे हा आणि ह्या ज्ञान योगामध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक अध्याय जो आहे तो वाचून सुद्धा समजण्यासारखा असतो, कारण की तीच आपली जीवनशैली आहे. आणि त्यामुळे कालच्या अध्यायात भगवंतांनी आधी दैवी गुण सांगितले आणि दैवी गुणांचं वर्णन केल्यानंतर संपूर्ण अध्याय जो होता
मग जे असुरी गुण काय आहेत, राक्षसी गुण काय आहेत, जे नास्तिक आहेत, ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही, ज्यांचा मध्ये त्यातला रजोगुण आणि तमोगुण वाढीस लागलेला आहे आणि त्याचा प्रभाव जास्त आहे आणि त्यामुळे त्या भ्रमात असल्यामुळे अ, तर त्यांचा पटकन भगवंतावर विश्वास बसत नाही अ, किंवा त्या भ्रमामध्ये असल्यामुळे सत्याची जाणीव होत नाही आणि सत्य आणि असत्यामधला फरक समजत नाही आणि जे असत्य आहे तेच सत्य समजायला लागतात. आणि असे अनेक गुण काल सांगितले, की ज्याच्यामध्ये अहंकार आहे, त्याच्यानंतर अभिमान आहे, खोटा अहंकार, अभिमान, खोटी प्रतिष्ठा आणि त्याच्यामध्ये आपण आपलं संपूर्ण जीवन व्यतीत करत असतो. आणि मग असे लोकं जे असतात ते व्यसनाधीन होतात आणि आपले जे 4 नियम आहेत, की जे नाही आपल्याला सांगायचं, जे नाही कटाक्षाने त्याचं आपल्याला करायचंच नाही आहेत, तर जे राक्षसी स्वभावाचे असतात, नास्तिक प्रवृत्तीचे असतात, आसुरी प्रवृत्तीचे असतात आणि त्या गोष्टी त्यांना प्रिय असतात. म्हणजे 4 नियम आपले कुठले आहेत, तर आपण मांसाहार करायचा नाही, त्याच्यानंतर कुठलंही व्यसन करायचं नाही, जुगार खेळायचा नाही किंवा अनैतिक संबंध जे आहेत, विवाहबाह्य, तर ह्या 4ही गोष्टी ज्या आहेत, त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. आणि जे आसुरी प्रवृत्तीचे असतात, तर त्यांना त्याच गोष्टी प्रिय असतात किंवा त्याच गोष्टी ते करत असतात. त्याच्यानंतर राक्षसी स्वभावाचे किंवा आसुरी स्वभावामध्ये चा परिणाम असा होतो, तशा पद्धतीने जीवन व्यतीत केल्यानंतर त्याचा परिणाम असा होतो, की कुठेतरी आपलं अधःपतन होतं आणि जसं-जसं आणि आपलं कुकर्म इतकं वाढत गेलं, की अभिमान इतका, मोह इतका आणि मोहापायी आपण ते फक्त ती खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी, ते सगळं जपण्यासाठी आपण धनसंचय करतो आणि धनसंचय तो वाममार्गाने सुद्धा आपण मिळवतो आणि मग आपण आपलं इतकं अधःपतन होतं, की आपल्याला कालच्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, की अ, अगदी खूप म्हणजे अधःपतन झाल्यानंतर अशा लोकांना, अशा जीवांना आपण त्यांना पुन्हा उद्धार होणं त्यांचा किंवा पुन्हा त्यांना सद्गती मिळणं हे केवळ आणि केवळ अशक्य असतं. आणि मग तो जो ब्रह्मदेवाचा दिवस आपल्याला माहिती आहे, ते कालावधी तो अनेक वर्षाचा कालावधी, त्याच्या त्या रात्रीचा अनेक वर्षाचा कालावधी, हजारो नाही, लाखो नाही, करोडो वर्षांच्या कालावधीमध्ये तो जीव जो असतो, तो फक्त आणि फक्त जन्म-मृत्यूच्या विळख्यामध्ये अडकतो आणि ह्या योनीतून त्या योनीत, त्या योनीतून त्या योनीत आणि नंतर त्याचं अ, की पाताळामध्ये सुद्धा किंवा नरकामध्ये सुद्धा जे आपले लोअर प्लॅनेट्स आहेत, तिथे सुद्धा त्याचा अधःपतन होतं आणि जर एकदा तिथे गेले, तर पुन्हा परत उद्धार होणं, पुन्हा परत मृत्यूलोकामध्ये येणं आणि परत त्यांना काहीतरी मानवी जन्म मिळणं किंवा काय, तर ह्याच्या सगळ्या आशा ज्या असतात, त्याच कुठेतरी अ, आशा आपण म्हणतो, की त्या कुठेतरी नाहीशा होतात किंवा खूप खूप कठीण असतं, की पुन्हा त्यांचा उद्धार होणं. आणि हेच आपण कालच्या अध्यायात शिकलो. आजचा आपला आहे श्रद्धात्रय विभाग योग. आपण आजच्या अध्यायामध्ये अ, भगवंतांनी विश्वासाबद्दल सांगितलेलं आहे. मग अर्जुनाचा प्रश्न आहे आणि पुन्हा भगवंतांनी म्हणजे अर्जुनाने प्रश्न विचारावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं, असा हा आजचा अध्याय आहे. मग श्रद्धेबद्दल अर्जुनाची चौकशी आहे आणि मग त्याच्यामध्ये मग भगवंतांनी आहाराबद्दल सांगितलेलं आहे, यज्ञाबद्दल सांगितलेलं आहे, तपस्याबद्दल सांगितलेलं आहे. आपल्याला जे दान-धर्म आपण जे करतो त्याबद्दल बोललेले आहेत आणि ओम तत्सत, हरी ओम तत्सत हा मंत्र जो आहे आपण कुठेतरी ऐकला आहे, कुठेतरी वाचलेला आहे, आपण म्हणतो, तर त्याचा अर्थ आजच्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे, की अर्जुन विचारत आहेत, "हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात, त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी का तामसी?" मग अर्जुनाचा प्रश्न असा आहे, की अ, आपण जे 14व्या अध्यायामध्ये 3 गुणांबद्दल शिकलेलो आहोत. मग आपण जी श्रद्धा म्हणजे आपण भगवंताची पूजा करतो, त्यांना नमस्कार करतो, मंदिरात जातो, वेगवेगळ्या प्रत्येकाचं काहीतरी वेगवेगळं असतं, हो की नाही? मग अर्जुन असं विचारत आहेत, की मग काही जण फार श्रद्धेने शास्त्राला धरून वगैरे अशी विधिवत पूजा करतात. काही जणांचा म्हणजे अर्धवट काहीतरी माहिती असतं, तशा पद्धतीने करतात. काही जण ना जे आपल्या मनात आहे ते,
काय शास्त्रात लिहिलं आहे, काय मुळात ते वाचलेलं नसतं, विश्वास नाही. जे मला पटेल ते म्हणजे शास्त्रविधीला धरून पण नसतं. तर अशी ही पूजा करतात. मग याचं फलित काय आहे? असा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे. अर्जुनाचा प्रश्न म्हणजे आपल्या सगळ्यांचं प्रातिनिधित्व असतं आणि मग भगवंत उत्तर देत आहेत, की श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति ताम शृणु. पुन्हा एकदा सांगतायत ताम शृणु, ऐक आता. भगवंत म्हणत आहेत की मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी राजसी व तामसी अशा तिन्ही प्रकारची असते ती तू आता माझ्याकडनं ऐक. आता ही जी श्रद्धा आहे भगवंतावर, श्रद्धा म्हणजे काय तर विश्वास. मग तो तिन्ही प्रकारचा आहे. मग वेगवेगळ्या प्रकार, मग जो ज्या प्रभावाखाली आहे, पडावाखाली आहे, तशा पद्धतीचा त्याचा विश्वास आहे. आणि आपण म्हणतो की नाही, जसा भाव तसा देव. तर मग जो गुण जास्त आहे तशा पद्धतीने त्यांची ती मग श्रद्धा पण तशीच राजसी श्रद्धा म्हणली जाते, तामसी म्हटली जाते आणि अ, सात्विकी सुद्धा म्हटली जाते. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या आजूबाजूला राजसी लोक भरपूर आहेत. किंवा अ, मृत्यू लोकामध्ये रजोगुणाचा प्रभाव पडावा जास्त आहे. त्यामुळे भौतिक इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्यासाठी आपण सतत काहीतरी कुठल्यातरी उपासना करत असतो, नामजप करत असतो, पारायण करत असतो. आपल्याला कोणीतरी सांगतं, की ह्या-ह्या मंदिरात जा, मग तिथे ही उपासना सांगतात. मग तुमच्या मुलाचं लग्न होईल, मुलीचं लग्न होईल, नोकरी लागेल, त्यांना काय मुलं-बाळाचा प्रश्न आहे, त्यांच्या घरादाराचा प्रश्न आहे. असंख्य समस्या असतात की नाही आपल्याला. भौतिक प्रपंच जो आहे, ते रोज उठून काहीतरी नव्याने आपल्याला काहीतरी समस्या आढळते आणि मग आपण त्याच्यावर की बाबा आपण लगेच मग की बाबा हे काय आता नवीन? मग आपण लगेच देवाकडे जातो आणि मग त्या देवाला मग आपल्याला कोणीतरी सांगतं, की ह्या मंदिरात जा, ही उपासना करा, यांचा मंत्र म्हणा आणि मग आपण ते करतो पण. आणि मग काय होतं, की बऱ्याच जणांना त्याचं फलित म्हणून मग मुलाचं लग्न ठरतं, मुलीचं लग्न ठरतं, नोकरी लागते, मूलबाळ होतं, काय-काय जे काही भौतिक समस्या आहेत, कोणी आजारी असेल तर ते बरे होतात आणि त्यातनं आपल्याला मार्ग मिळतो, सोल्युशन मिळतं किंवा आपला तो प्रश्न सुटतो. म्हणजे आपण भगवंताला साकडं घातलं, भगवंताने आपली इच्छा पूर्ण केली. म्हणजे हे काय झालं, ही सकाम भक्ती झाली. म्हणजे ही राजसी भक्ती झाली. अशा भक्तांना, अशा पूजेला कामी असं म्हणतात. सकाम भक्ती म्हणजे हे हे जे भक्त आहेत, भक्त म्हणण्यापेक्षा हे कामी आहेत. स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी भगवंताची आराधना करायची आणि त्याच्यानंतर तो फळ फळप्राप्ती मिळवायची. तर हे म्हणजे आपण एखादा ट्रेड कसा करतो, की बाबा आपण एखाद्या दुकानात गेल्यानंतर आपण पैसे देतो आणि दुकानदार आपल्याला वस्तू देतो की नाही? असंच, की आपण आपल्या स्वार्थासाठी भगवंताकडे जायचं आणि त्याची आराधना करायची आणि त्याच्याकडनं ते इप्सित फळ जे आहे ते प्राप्त करून घ्यायचं. ही झाली सकाम भक्ती. मग असे भक्त नसतात, त्यांना म्हणायचं कामी, कामी लोकं, की जे त्या कुठल्यातरी फळाच्या इच्छेने, अपेक्षेने भगवंताकडे जी भगवंतांना अर्जवत असतात. पुढचे आहेत ज्ञानी. मग ज्ञानी असे आहेत की कुठेतरी अ, काय म्हणू शकतो की उत्सुकता आहे आणि की भगवंताबद्दल काहीतरी जाणून घ्यायचं, काहीतरी शास्त्रांचं ज्ञान घ्यायचं. मग अजून अजून कसं मला मिळता येईल, मी कसं काय वाचू शकतो, कुठे मला मिळेल, कुठे मी काहीतरी म्हणजे असं खूप मनामध्ये उत्सुकता आहे आणि अजून जाणून जाणून घेण्याची जिज्ञासा आहे आणि त्या जिज्ञासी भावनेने ते भगवंतांची अ, भक्ती करताहेत म्हणा किंवा विविध शास्त्रांचा अभ्यास करताहेत. तर असे जे आहेत आणि हे केव्हा शक्य होतं माहिती आहे, की जेव्हा तुमच्यातला सात्विक भाव जो आहे, तो वाढीस लागतो. तेव्हाच ती अ, इच्छा जी होते ना, ती उत्पन्न होते, ती प्रकट होते. आता आपल्याला माहिती आहे, की आपल्या ह्या भावना आहेत, त्या भावनांचं प्रकटीकरण हा एक त्या 24 गुणांचाच एक भाग आहे, बरोबर? सॉरी 24 आपले जे घटक आहेत, त्याचाच एक भाग आहे. मग आपली ही जी इच्छा सुद्धा जी होते, की मी गीतेचं पुस्तक घरात आहे, पण ते उघडून बघण्याची इच्छा होणं, हा सुद्धा ही इच्छा प्रकटीकरण सुद्धा
हा सात्विकतेचा भाव आहे. आणि मग अशी त्याच्यानंतर अशा लोकांना ज्ञानी असं म्हणतात. आणि ते मग शास्त्रांचं ज्ञान घेतात. कुठेतरी मग ते नुसतं ज्ञान घेत नाही, तर काही लोकं अजून पुढे जाऊन त्या ज्ञानाचं अनुशीलन करतात. आणि मग अशा लोकांना ज्ञानी असं म्हणतात. आणि मग जे आहेत पुढचं म्हणजे, की ज्यांनी ह्या ज्ञान घेऊन त्याचं अनुशीलन केलेलं आहे आणि मग जे शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे, अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये त्यांनी थोडासा बदल केलेला असेल किंवा आपली जीवनशैली बदलवलेली आहे. भगवंताचे नाम घेत आहे, भगवंताची भक्ती करता आहे. मग अशा लोकांमधला शुद्ध सात्विक भाव, ते नुसता सात्विक होत नाही, तर तो शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो कुठेतरी जागृत होतो. आणि असे लोक जे असतात, ज्यांच्यामध्ये भगवंताबद्दल प्रेम, भावना, माया हे सगळं उत्पन्न होतं. आता प्रेम आणि भाव जो आहे, हे आपण म्हणू शकतो एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि जी म्हणजे त्यांची जी सात्विक बुद्धी जी असते, खरं म्हणजे बुद्धियोग हा भक्तियोग आहे, की जी भगवंताकडे आपल्याला घेऊन जाते. अशी ही बुद्धी, असा हा भक्तियोग जो आपल्याला भगवंतापर्यंत आपल्याला पोहोचवतो. ती इच्छा, त्या इच्छेचं प्रकटीकरण आणि आपल्यामधल्या मग आपण आपल्याकडनं त्या गोष्टी घडवून केल्या जातात. तशी कर्म आपण करतो. तर ही जी भक्ती जी आहे, हे प्रेम भक्ती, कृष्णाबद्दलची जी कर्म आहेत रोजची किंवा असं हे सगळं आहे, याला भक्त असं म्हणतात. आणि असे हे शुद्ध सात्विक भाव आणि राजसी भाव, तसे हे वेगवेगळ्या प्रकारची ही भक्ती आहे, असं आपण म्हणू शकतो. आणि तामसी जर म्हणायचं झालं तर त्यांचा मुळात भगवंतावर विश्वास नाही आहे. त्यामुळे त्यांची ही भक्ती ही वेगळ्या प्रकारात अजून मोडली जाते. आपण पुढे बघूया. आता सत्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुष यो यच्छ्रद्ध स एव स. हे भारता, अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे, तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचं स्वरूप बदलतं. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की आपल्या काही गोष्टी आपण मनापासून करत असतो, काही कोणीतरी आपल्याला सांगत असतं, म्हणून आपण त्या करतो. मग ही मनापासून जी ओढ असते, मनापासून मग एखाद्या गोष्टीची आवड सुद्धा जर आपण म्हटली, की कोणाला स्वयंपाकाची आवड असते, खूप मनापासून करतात. कोणाला आवडच नसते, मग ते जबरदस्ती करायचं आहे म्हणून करतात. अभ्यासाबद्दल, ड्रॉइंग असेल, वेगवेगळ्या कला असेल, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, की जी काही-काही लोकं खूप छान मनापासून करतात, आवडीने करतात. आणि काही-काही लोकांना कोणीतरी जबरदस्ती मारून मुटकून "कर बाबा, कर बाबा" आणि म्हणून ते करायचं म्हणून करतात. असं असतं की नाही? श्रद्धेचं सुद्धा तसंच आहे. विश्वास हा फार महत्वाची गोष्ट आहे, की एखाद्यावर विश्वास असणं, तसा असतो भगवंतावर विश्वास असणं. मग भगवंत हे आपण जे आता वाचतो आहोत, जे ऐकतो आहोत, हे भगवद्गीतेत हे सांगितलेलं आहे, भागवतमध्ये हे सांगितलेलं आहे. ह्या ग्रंथात ब्रह्मपुराणमध्ये हे सांगितले आहे, पद्मपुराणात हे सांगितलेलं आहे, की वेदांमध्ये हे सांगितलेलं आहे. हे सगळं जरी वाचलं, तरी तो विश्वासही ठेवला गेला पाहिजे ना. आता काही जणांचे कोणी बघितलंय त्या काळी? कोणाला माहिती आहे तो काळ होता नव्हता? आता काय त्याचा प्रूफ आहे? असंही लोकं विचारतात, असंही लोकं म्हणणारे असतात. त्यामुळे जसा तुमची श्रद्धा, जसा तुमचा विश्वास आहे, तशा पद्धतीने तुमच्या त्या भावनेचं प्रकटीकरण होणार आहे. तुम्ही जर अगदी मनापासून विश्वास ठेवला, तर निश्चितच तुमच्या अंतःकरणामध्ये अजून ओढ निर्माण होईल. अजून त्या भगवंताबद्दलची आसक्ती निर्माण होईल, जिज्ञासा निर्माण होईल, सात्विक भाव वाढू शकतो. पण जर तुमचा विश्वास नसेल, तर मग तुम्ही ते कसा विश्वास नाही आहे आणि मग तुमच्यामधला तो राजसी गुण, तुमच्यामधला तो तामसी गुण जो आहे, जो प्रभाव जो आहे, तो डोकावू शकेल किंवा तो वाढू शकेल. तर जसा तुमचा विश्वास, जशी तुमची श्रद्धा, तशा पद्धतीची तुमचं त्याचं प्रकटीकरण तिथे होतं. आणि याच्यामध्ये थोडंफार आपलं पूर्वसंचित सुद्धा आपण म्हणतो, की आपलं काहीतरी पूर्वसंचित खरंच चांगलं होतं म्हणून कुठेतरी आज आपण भगवद्गीतेबद्दल बघा, गेली 18 दिवस आपण
रोज भगवद्गीतेबद्दल 1 तास असा दिवसातला 1 तास कशासाठी तरी काढून द्यायचा म्हणजे किती कठीण ना आजकालच्या धकाधकीच्या जीवनात तर बापरे! 1 तास कसं शक्य आहे? थांब आधी मी माझी डायरी बघते. आहे का मला वेळ? असे आपण सगळे लोकं आहोत आताच्या काळातले. आणि याच्यामध्ये रोज 18 दिवस सलग 1 तास काढायचा म्हणजे किती कठीण. पण तरी आपण सगळे काढतो की नाही? म्हणजे आपलं काहीतरी पूर्वसंचित चांगलं आहे आणि म्हणून ती कुठेतरी इच्छा प्रकट झाली आणि त्या इच्छेचं कुठेतरी आपण आता प्रॅक्टिकली सुद्धा इम्प्लिमेंट करतो आहोत. पुढे म्हणतायत, "यजन्ते सात्विका देवान अक्षरशांसी राजसा, प्रेतान भूत गणश्चान्ये यजन्ते तामसा जना." सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष, राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे प्रेत, भूतगणांची पूजा करतात. मग प्रत्येक जण आपापल्या आवडीनुसार, श्रद्धेनुसार पूजा करतात. ज्याला जे हवं तशा पद्धतीने करतात. आणि मग जी सात्विक माणसं आहेत ती भगवान श्रीकृष्णांची किंवा प्रतिदेवतांची पूजा करतात, आराधना करतात. प्रतिदेवतांची पूजा, आराधना केली तरी ती इनडायरेक्टली आपण भगवंताचीच पूजा करत असतो. हे आपण आता पाहिलेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि बरेचसे राजसिक माणसं जे असतात, मग ते यक्ष देवांची किंवा अशा लोकांची पूजा करतात, की जेणेकरून त्यांच्या इच्छा ज्या आहेत, त्या पूर्तीसाठी ते त्यांची पूजा करतात. आणि तामसिक माणसं जी आहेत, ती भूतगणांची पूजा करतात. म्हणजे जे आपण ब्लॅक मॅजिक वगैरे म्हणतो, की त्यांना कोणाचं तरी काहीतरी वाईट करायचं आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचं सगळं हिसकावून घ्यायचं आहे, हिरावून घ्यायचं आहे. मग त्याचं कसं वाईट होईल आणि मग त्याच्यासाठी मग काय कुठे त्याला कसं आपण त्याचा पाडाव पाडू शकू, त्याला कसं भ्रमात घेऊ शकू किंवा त्याच्याबद्दल कसं त्याचं वाईट कसं होईल, चुकीचं कसं होईल आणि त्याच्यासाठी जे काही आपण ती काळी जादू, ब्लॅक मॅजिक बऱ्याच ठिकाणी अजूनही होतं. म्हणजे आपल्या शहरी भागामध्ये आपण फक्त ते वाचलेलं आहे. आपल्याला ते माहीत नाही. पण अजूनही ह्या गोष्टी कुठेतरी घडत असतात. करतात लोकं. तर हे सगळं जे आहे हे भूतगणांची भूतप्रेतांची पूजा करतात किंवा काळी जादू वगैरे आपण ज्याला म्हणतो. आणि मग पुढे आहे, आता तपस्येबद्दल भगवंत सांगत आहेत. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही, ते अभिमान, अहंकार, वासना, आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात, त्यांना राक्षस असं म्हणतात. आता राक्षसी लोकांची तपस्या आपण म्हणजे आता हल्ली भरपूर मायथॉलॉजिकल सीरियल्स भरपूर असतात. त्यामुळे आपल्याला माहिती आहे ते लोकं कसे अघोरी तपश्चर्या करत होते. म्हणजे आपण त्या टीव्हीवर पाहिलेलं आहे. म्हणजे पण त्या लोकांनी त्या काळात कशा पद्धतीने खरी तपश्चर्या केलेली आहे, की खूप अशी अघोरी विचित्र अशी तपश्चर्या, की रावणाने सुद्धा जी तपश्चर्या केलेली होती, ती अघोरी अशी तपश्चर्या केलेली होती. आणि मग भगवान शिवशंकरांना काही पर्याय उरला नाही. त्यांना वरदान द्यावं लागलं. आणि असं मग त्या अशा सगळ्या तपश्चर्या जेव्हा करतात, तेव्हा ते कुठेतरी मी कसा बलशाली आहे, माझं कसं सामर्थ्य आहे, हा कुठलातरी अहंकार असतो, तो डोकावत असतो आणि तो जगाला दाखवून द्यायचा असतो आणि म्हणून मी तिन्ही लोकांचा स्वामी. भगवान श्रीकृष्ण वगैरे कोण नाही. असं कुठेतरी त्यांना दाखवायचं असतं आणि म्हणून ते कठोरातली कठोर तपश्चर्या करतात. आणि मग ते करत असताना, की बाबा आपलं हे शरीर आहे. त्या शरीराला काही त्रास होतो आहे का? त्याला वेदना होत आहेत का? किंवा आपल्या आतमध्ये एक आत्मा आहे. आपल्या आतमध्ये एक परमात्मा स्थित आहे. तर त्यांनाही तर वेदना होत असतील. हे इतकं अघोरी काहीतरी असा विचार सुद्धा येत नाही किंवा असा विचार सुद्धा ते करत नाहीत. केवळ आणि केवळ अभिमान, अहंकार, मी बघा माझ्यासारखं दुसरं कोणी नाहीच आणि हे काहीतरी माझं सामर्थ्य, माझं प्रचंड बल वगैरे असं काहीतरी ते दाखवण्याच्या इच्छेमध्ये तशा काहीतरी चुकीच्या मार्गाने ते कठोर तपश्चर्या करतात, जी शास्त्रात सुद्धा सांगितलेली नाही आहे. मग आता आहाराचं बद्दल सांगितलेलं आहे. आता आहार आपल्याला माहिती आहे, की अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि ते काय आहे? ते उदरभरण नोहे, ते काय आहे? जाणीजे यज्ञकर्म. ते एक यज्ञकर्म आहे. मग ते यज्ञकर्म कसं असलं पाहिजे? भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते. म्हणजे भोजनाचेही 3 प्रकार आहेत. आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3-3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद आता तू माझ्याकडून ऐक.
आता भगवंत सांगत आहेत, आता भोजनाबद्दल पहिले बोलत आहेत. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारं, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारं, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारं असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. म्हणजे सात्विकी लोक आहेत, त्यांचा आहारही सात्विकी असतो. मग त्या सात्विक आहार घेतल्यावर काय होतं, की आयुष्यामध्ये वृद्धी येते. म्हणजे आपलं आयुष्य जे आहे ते अजून वाढतं. त्याच्यानंतर ते आयुष्य नुसतं वाढत नाही, तर ते निरोगी होतं, आरोग्य सांभाळतं, आपल्या बुद्धीला चालना देणारं असतं, आपलं सामर्थ्य वाढवणारं असतं. जिथे बुद्धीला चालना देणारं आहे, सामर्थ्य वाढवणारं आहे, जे निरोगी आयुष्य आहे, जिथे निरोगी आयुष्य आहे, तिथे समाधान आहे, तिथे सुख आहे, तिथे आनंद आहे. हो की नाही? नाहीतर रोज उठल्यावर अरे माझं डोकं दुखतं, पोट दुखतं, मग असं कुठे सुख, कुठे समाधान नाही. असं जे निरोगी आयुष्य आहे ते नेहमीच आनंदी असतं की नाही? आणि मग हे हे कशामुळे होतं, की जे आपण सात्विक आहार ग्रहण केल्यामुळे. मग त्या सात्विक आहारामध्ये काय-काय समावेश आहे? आता इथे केळीच्या पानामध्ये बघा वाढलेलं आहे, तर तुम्ही बघू शकतात, की हे सगळं सात्विक जेवण आहे, की वरण, भात, चटणी, कोशिंबीर, दही, त्याच्यानंतर जे काही फळं आहेत, सलाड आहे, की हे जे रोजचं लागणारे जे आपले पदार्थ आहेत आणि ज्या भाज्यासुद्धा आपण खातो, भाजी-पोळीमध्ये ज्या भाज्यासुद्धा ज्या खातो, की त्या अ, कमी तिखट मिठाच्या, की म्हणजे उगाचच काहीतरी भरपूर मसालेदार वगैरे असं नाही. हे सगळं जे आहे हे सात्विकी भोजन आहे आणि जे सात्विक पुरुषांना प्रिय असतं. आणि पुढचं आहे, की पुढचा प्रकार आहे तामसिक भोजन, सॉरी राजसी. मग त्याच्यामध्ये बघा कडू, आंबट, खारट, फार गरमागरम वाफाळलेलं, मस्त असं तिखट, कोरडं, जळजळणारं. पण मग ह्या अशा वाफाळलेल्या, गरम, मसालेदार, चमचमीत येतं की नाही तोंडाला पाणी. पण असं सगळं जे जेवण असतं की नाही, त्याच्याने काय होतं, दुःख, काळजी, रोग उत्पन्न करणारं भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. काय आहे गरमागरम जे असं मसालेदार चमचमीत खाल्लं की मग ॲसिडिटी होते. ॲसिडिटी झाली की डोकं दुखतं, पोट दुखतं, मळमळ काय-काय म्हणजे वेगवेगळे आजार होतात. म्हणजे आपल्याला आपल्याला एवढं हे माहिती आहे की आपलं पोट जे आहे, आपले सगळे जे आजार जे आहेत तिथेच उत्पन्न होत असतात. कारण की आपण काहीतरी अरबट-सरबट खातो. आपल्याला त्याचं पचन नीट होत नाही आणि मग त्याचं पुढे कालांतराने काहीतरी मग कुठलेतरी आजार होतात वगैरे, हो की नाही? तर हे सगळं जे आहे हे राजसी जेवण आहे किंवा राजसी भोजन आहे, की जे राजसी वृत्तीचे असतात, त्यांना हे असं खूप मसालेदार, त्याच्यानंतर चमचमीत हे सगळं जे आहे, ज्याच्याने त्रास होणार आहे, असं हे जेवण आवडतं. पुढचे आहे तामसी प्रकार. त्याच्यामध्ये जे भोजन कच्चं, रस नसलेलं, दुर्गंध येणारं, शिळं, उष्ट, जे अपवित्र आहे, म्हणजे मांसाहार वगैरे जे लोकं करतात किंवा जे तर हे सगळं भोजन जे आहे, हे तामसी लोकांना आवडतं. की असं जे भोजन आहे, की तामसी लोकांचं जेवण सुद्धा मग त्याच पद्धतीचं असतं, की म्हणजे कच्चं आहे, त्याच्यामध्ये दुर्गंधी आलेली आहे, शिळं, त्याच्यानंतर जे अपवित्र आहे आणि मग तशा आपल्याला माहिती आहे, की हे नुसतं आपण ज्या अन्न ग्रहण करतो, त्याचं पचन झाल्यानंतर त्याच्यातनं रसग्रंथी तयार होतात. त्या रसग्रंथींचा आपल्या संपूर्ण शरीरावर कसा प्रभाव पडतो, आपल्या मनःपटलावर, बुद्धिपटलावर कसा प्रभाव पडतो, हे आपण पाहिलेलं आहे. जसं आपण अन्न ग्रहण करणार, तसं पचन होणार. तशा पद्धतीनं ते मग आपले विचार, आपले आचार अशा पद्धतीने आपलं जीवनशैली होणार की नाही. आपलं रोजचं जे जीवन आहे, अशा पद्धतीने आपलं घडत जाणार. त्यामुळे जेवण करणं म्हणजे जेवण म्हणजे हे भोजन जे आहे, की हे एक यज्ञकर्म आहे आणि त्यामुळे ते तशा पद्धतीनेच झालं पाहिजे आणि की जे सुद्धा शास्त्रयुक्त्या युक्तच झालं पाहिजे. पुढचा आहे जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे, असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विकी यज्ञ आहे. आता आपल्याला यज्ञ कर्म जे आहे त्याबद्दल बोलतायत भगवंत इथे, की सात्विकी यज्ञ. मग सात्विकी यज्ञ काय आहे? आता मला सांगा, की कलियुगामध्ये काय आपल्याला
विहित कर्म किंवा यज्ञ कर्म काय सांगितलेलं आहे कलियुगामध्ये? आठवतंय का कोणाला? कोणी सांगेल मला? माताजी नामस्मरण. नामस्मरण. खूप छान. हरे कृष्ण माताजी. आपल्याला नामस्मरण जे आहे ते आपल्याला कलियुगामध्ये सांगितलेलं आहे. बाकी कुठलंही कर्म नाही, पण विहित कर्म म्हणून, यज्ञ कर्म म्हणून आपल्याला नामस्मरण आपल्याला करायचं आहे. मग हे जो आहे मग ते नामस्मरण सुद्धा कसं करायचं, की जसं आपण 5व्या अध्यायात पाहिलं होतं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर पण नामस्मरण करताना आपण ते भगवंताला अर्पण करायचं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करायची. आणि मग असं जे नामस्मरण आहे, असा हा जो यज्ञ आहे, हा सात्विकी यज्ञ आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. परंतु हे भरत श्रेष्ठा, अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अशा अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी आणि फळाची नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजसी समज. फळाची अपेक्षा आपण ठेवलेली आहे, की माझ्या समोर एक इप्सित फळ आहे, किंवा वैयक्तिक स्वार्थासाठी आपण वेगवेगळ्या यज्ञ करतो, वेगवेगळ्या पूजा करतो. आता सांगायचं झालं तर आता बघा, आता ह्या लागोपाठ एक एक सणवार येऊन गेले आपल्याकडे. अ, गोविंदा झाला, गणपती झाले, दिवाळी झाली. खाली उतरले की हे मोठमोठे फ्लेक्स लागलेले असतात. यांच्या करून हे, मग ही पूजा केलेली आहे. मग काय गणपती असतात, यांच्यातर्फे हा गणपती उत्सव, आणि मग त्यांची ती लाइटिंग आणि ते सगळं असं भव्य-भव्य असतं की नाही? पण मोठमोठे फ्लेक्स त्या गणपतीचं कुठेतरी छोटंसं चित्र असतं, आणि ह्या लोकांचे मोठमोठे चित्र वगैरे असे मोठमोठे फ्लेक्स असतात. त्याचं कारण काय असतं? त्यांचा वैयक्तिक स्वार्थ तिथे दडलेला आहे, की मग यांच्या नावाचे गणपती सुद्धा येतात, की यांचा गणपती, त्यांचा गणपती, यांचा गोविंदा. हल्ली आपण काय-काय बघतो की नाही? तर हे सगळं जे आहे हे राजसी आहे, की काहीतरी वैयक्तिक स्वार्थ आहे. लोकांना दिखाव्यासाठी, की मी हे केलेलं आहे, की याच्यामुळे म्हणजे मी किती चांगला आहे आणि मी किती काही लोकांसाठी करतो आहे, देवासाठी करतो आहे वगैरे. आणि त्याच्यामागे त्यांचा एक सुप्त असा वैयक्तिक स्वार्थ दडलेला असतो. तर हे सगळं जे आहे हे राजसी यज्ञ आहे. आणि हे मोठ्यांचं झालं, म्हणजे हे हे बाहेरचं झालं. इव्हन घरात सुद्धा बरेचसे लोकं घरगुती सुद्धा कुठलं काही करायचं असेल, किंवा पूजा अर्चा किंवा साधा नामजप सुद्धा की आपण करताना, की माझा काहीतरी आपला वैयक्तिक स्वार्थ असतो, आणि वैयक्तिक स्वार्थ म्हणजे वैयक्तिक इच्छा आहे, आकांक्षा आहेत. आणि कारण की भौतिक प्रपंच आहे, तर भौतिक इच्छा ह्या असणार, काहीतरी कुठेतरी कमी असणार. आपण म्हणतो जगी सर्व सुखी असा कोण आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला काहीतरी आलेलं असतं, आणि मग ते त्या पूर्ततेसाठी, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मग आपण त्या देवाला साकडं घालतो, नामजप करतो. तर हे सगळं जे आहे हे राजसी आहे. म्हणजे शास्त्राला सोडून आहे, अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ म्हणतात. मग तामसिक यज्ञ असा आहे, की शास्त्रविधीला विधिवत असा नाही आहे. आता आपल्याला कुठलाही आपण यज्ञ कर्म करायचं म्हटलं, तर आपण आधी काय करतो? संकल्प करतो. त्याच्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर, त्याची पूर्तता झाल्यानंतर आपण अन्नदान करतो, किंवा आपण कुठेतरी दानधर्म करतो. तर हे सगळं जे आहे हे विधिवत आहे. पण काही लोकं जे आहेत, की त्यांना हे माहितीच नसतं, आणि मग ते अन्नदान न करता कुठल्याही जे मंत्रांशिवाय किंवा दक्षिणा न देता वगैरे असे जे करतात, आणि हे सगळे तामसिक यज्ञ असतात. जे विविध असुर जे होते, बऱ्याच असुरांनी घोर तपश्चर्या केलेली आहे, अघोरी तपश्चर्या केलेली आहे. तर त्यांचं हे सगळं तामसिक तपस्या किंवा तामसिक पूजा होती. कुठल्यातरी तामसिक वाईट हेतूसाठी त्यांनी ते केलेलं होतं. मग आता पुढे आहे, की शारीरिक तपस्या. म्हणजे आता आपल्याला द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्य अहिंसां च शारीरम तप उच्यते. मग तपाचेही प्रकार आहेत. त्याचा पहिला प्रकार आहे शारीरिक तप. मग देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञाने यांची पूजा करणं, पवित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जातं. आता शारीरिक तपामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या सरळपणा, आपल्या वागण्या बोलण्यामध्ये एक साधेपणा, सरळपणा पाहिजे.
अहिंसा आपल्याला अहिंसेचे वेगवेगळे आपल्याला अर्थ माहिती आहे. त्यातला एक अर्थ प्रभुपाद यांनी सांगितलेला होता, की जे आपण भगवंतांचं म्हणजे ज्यांना माहिती आहे, की जे भगवंतांच्या कुठल्याही आता आपण गीतेचं उदाहरण झालं तर त्याचा प्रचार प्रसार करत नाही, त्या दिव्य ज्ञानाचा प्रचार प्रसार करत नाही, म्हणजे त्या एक प्रकारची ती अहिंसाच आहे. ब्रह्मचर्य, सरळपणा, पावित्र्य पावित्र्य आपण जी शारीरिक स्वच्छता करतो, मग ती अंतर्बाह्य स्वच्छता हा एक शारीरिक तप आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा की जे ज्येष्ठ आहे, जे वरिष्ठ आहे, जे पूजनीय आहे, जे गुरुपदावर आहे, जे संत पदावर आहे, आपण मंदिरात जेव्हा जातो तेव्हा आपण जो नमस्कार करतो, मग नमस्कार हा सुद्धा एक आता स्त्रियांसाठी जो आहे पंचांग नमस्कार असतो आणि पुरुषांसाठी जो आहे तो साष्टांग नमस्कार असतो. तर हा सुद्धा शारीरिक तपामध्येच मोडला जातो. त्याच्यानंतर आपला एक आहे, दुसरा आहे वाणीचा तप. वाणी म्हणजे वाचा. मग त्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार त्याचा सुद्धा बघा इथे सांगितलेलं आहे. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रिय हितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. म्हणजे दुसऱ्याला न बोचणारं प्रिय हितकारक यथार्थ भाषण, तसेच वेदशास्त्रांचं पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप आहे. मग आपण जे बोलतो आहोत, आता आपण 14व्या अध्यायात शिकलो, त्याच्यानंतर आपण आपली जी क्रिया आणि क्रियेवर असलेली आपली प्रतिक्रिया, हो की नाही? मग मोस्टली प्रतिक्रिया ही आपण बोलून व्यक्त करतो, हो की नाही? आपण जे बोलतो ते बोलणं ते प्रिय आहे का, हितकारक आहे का, तर ते का कोणाला बोचणारं आहे, कोणाला वाईट वाटणारं आहे. तर हे सगळं जे आहे, तर हा झाला वाणीचा तप. आणि हे सगळं आपल्याला मग हे सगळं त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आपण जे अन्नग्रह म्हणजे वाणी वाचा म्हणजे आपलं जे तोंड जे आहे, मुख जे आहे, तर त्याला दोन कार्य आहेत. एक म्हणजे आपण जीभ म्हणजे आपली चव, आपण जे अन्न ग्रहण करतो तर ते वेगवेगळ्या चवी, तर ते एक आहे. आणि दुसरं आहे की आपण जे बोलतो ते, तर याला बाकी सगळ्या आपल्या इंद्रियांचे एकच कार्य आहेत, म्हणजे आपल्या याचं जे आहे याचे दोन कार्य आहेत, एक बोलणं आहे आणि एक वेगवेगळ्या चवी. तर म्हणजे चव जे आहे म्हणजे आपण सात्विक आहार घेणं, आता हा पण एक तप आहे. आणि दुसरं आहे की आपण मग आपल्या मुखातून मग आपण नामजप केला पाहिजे. मग ते अभ्यासानं स्वाध्याय, मग स्वाध्यायामध्ये काय आहे, तुम्ही नामजप करा, तुम्ही शास्त्रांचं वाचन करा, वेदांचं वाचन करा. तर हा म्हणजे हा एक अभ्यासाने तुम्ही तुमच्या वाणीचा तप जो आहे तो तुम्ही करू शकता. पुढे आहे की मनाची तपस्या. मग त्याच्यामध्ये शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण, विचारांची शुद्धता ही सुद्धा एक मनाचीच तपस्या आहे. मग मन हे सुद्धा आपण बघा की आपल्याला माहिती आहे मनाचा वेग किती आहे, 9,00,000 मैल्स पर सेकंद एवढा आपल्या मनाचा वेग आहे. मग त्या मनाला शांत, कुठल्याही आजूबाजूच्या प्रलोभन आहेत, आसक्ती आहेत, तर त्यांचं कुठलेही आकर्षण न करता स्वतःवर नियंत्रण ठेवणं. आणि परत आपल्या मनामध्ये विचार उत्पन्न होत असतात की नाही, वेगवेगळे विचार येत असतात, तर ती वैचारिक शुद्धता सुद्धा ही एक प्रकारची, मग तो शुद्ध विचार, सात्विक विचार, तर ही सुद्धा मनाची तपश्चर्या आहे. की समोर कुठलीही गोष्ट आली, आता आपण आजच्या अध्यायात वेगवेगळ्या अगदी भोजनापासून सगळं पाहिलेलं आहे. तर हे सगळं आपण जर याच्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण आणणं म्हणजे आपल्या इंद्रियांवर नियंत्रण आणणं, आसक्तींवर नियंत्रण आणणं, तर ही याची सुरुवात कशापासून होते, मनापासून होते. आणि म्हणून मनाची तपस्या ही ही सुद्धा फार महत्वाची आहे. पुढे आता आपल्याला तपाचे सुद्धा 3 प्रकार आहेत, सात्विकी, राजसी, तर ते सांगितलेले आहेत. श्रद्धया परया तप्तं तपः तद्विधं नरे
अफलाकांक्षीभिर्युक्तै सात्विकं परिचक्षते. मग फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेले तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विकी तप म्हणतात. मग आता आपण वाणीचा, शारीराचा आणि मनाचा हे 3 प्रकारचे तप पाहिले. मग हे करत असताना कुठल्याही फळाची अपेक्षा न करता ते फळ जे आहे ते भगवंताला जर आपण अर्पण करून ते करत असू तर तो आहे सात्विकी तप. म्हणजे आपण एखादी पूजा अर्चा करतो आहे, एखादे नामजप करतो आहे, एखाद्या मंदिरात जातो आहे, पण त्याचा आपण कुठल्याही की बाबा ह्याच्या बदल्यात नाही की कुठल्याही फळाची इच्छा नाही आपण व्यक्त करत आहोत, तर तो झाला सात्विकी तप. राजसिक तप काय आहे की सत्कार मान पूजार्थ तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिहं प्रोक्तम राजस चलम अध्रुवम. म्हणजे तप सत्कार मान पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप ते राजसिक आहे असं म्हटलं जातं. आता आपण मगाशी बोललो तसं की आपल्याला काहीतरी हवं आहे, फळाची अपेक्षा हवी आहे आणि मग असं आपण जो तप करतो, जी पूजा करतो, तर ते काय तो क्षणिक फळ देणार आहे. म्हणजे आपण आराधना केली, उपासना केली, त्याचं फळ मिळालं, तिथे म्हणजे आपला विषय संपला. मग पुन्हा आपण म्हणजे या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकणारच आहोत. म्हणजे ते क्षणिक फळ देणारी पूजा आहे, ही राजसी आहे. आणि त्यातला दुसरा प्रकार म्हणजे आत्ताच आपण पाहिला, की जे काहीतरी सत्कार, मान, पूजा म्हणजे आपल्या स्वार्थासाठी जे करतात. मग आता आपण जी उदाहरणं पाहिली, की गणेशोत्सव हल्लीचे जे होतात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या सणांचे सेलिब्रेशन जे होतं, अ, त्याच्यानंतर आपण जे कृष्ण जन्माष्टमी जी साजरी केली जाते, हे सगळं जे हे सेलिब्रेशन आहे, हे सगळं राजसिक प्रकारामध्ये मोडलं जातं. मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तप परस्य सादानार्थ वा तत्ताम समुदाहृतम. म्हणजे मुखतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप म्हणजे तामसिक तप आहे. म्हणजे तामसिक तप मध्ये आपण मगाशी रावणाचं उदाहरण पाहिलं होतं तसं की ज्याच्यामध्ये स्वतःच्या शरीराला, मनाला, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींना जे त्रास होतो आहे, आपल्यामध्ये स्थित असलेला आत्मा परमात्म्याला सुद्धा त्रास होतो आहे. पण ते कशासाठी की मी कोणीतरी आहे, माझं सामर्थ्य आहे, माझं बल आहे, तो अहंकार दाखवण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याच्याने दुसऱ्याचं काहीतरी वाईट होणार आहे, अहित होणार आहे आणि त्याच्यासाठी जे केलं जातं, तर हे आहे, ही तपश्चर्या आहे, तप जे आहे हे तामसिक तप आहे. मग दानाचे पण प्रकार आहेत. दातव्यम इति यद्दानं दीयते नुपकारेणे देशकाले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. कर्तव्यापोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी, योग्य स्थळी, योग्य व्यक्तीला दिलेले दान म्हणजे सात्विक दान. मग सात्विक दान पुन्हा तेच सगळं सात्विक सात्विक की ज्याच्यामध्ये की आपलं स्वतःच काही वैयक्तिक स्वार्थ नाही, कुठल्याही फळाची अपेक्षा नाही. फक्त माझ्याकडे ते आहे आणि म्हणून मी दुसऱ्याला देतो आहे किंवा कर्तव्य भावना, बाकी दुसरं काहीच नाही. आणि की बाबा मी आता याला मदत केली म्हणजे आपण बघा एखाद्याला मदत पण करतो. तर आपल्याकडे बघा कसं असतं, की आपण बाबा हा मला परत उद्या उठून मदत करणार आहे का? मी आज तर नाही तर केले कितीही केलं तरी तो मला परत कधीच माझ्या गरजेला कधीच उपयोगी पडत नाही. असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना. मी आपल्या बघावं तेव्हा त्याला मदत करतो, त्याला हवं ते देतो वगैरे. अशा आपल्याकडे ह्या बऱ्याच वेळा आपण बोलत असतो. हो की नाही? मग असं न करता इव्हन आपण मैत्री सुद्धा आपण कशी करतो, की एखाद्याची आपण हसतो सुद्धा रस्त्याने जाताना एखाद्याला स्माईल पण आपण कशी देतो, तेव्हा तो कोणीतरी एकदम मोठा आहे किंवा त्याचा मला काहीतरी भविष्यात फायदा होणार आहे, त्याचा मला काहीतरी उपयोग होणार आहे म्हणून अशा लोकांशी आपण मैत्री करायला जातो, स्वतःहून बोलायला जातो, स्वतःहून स्माईल देतो आणि ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही, आपण
कधी पण त्याला आपण स्माइली देत नाही, त्याच्याशी बोलत पण नाही. हो की नाही? पण जे सात्विकी लोकं असतात, ती कुठलीही गोष्ट ही एक त्यांची आपसूक होते किंवा समभावनेने होते. कर्तव्य म्हणून केली जाते. मग ते दानच सुद्धा जे आहे, की ते दान करताना सुद्धा, की बाबा हे माझं कर्तव्य आहे, माझ्याकडे आहे ना आणि त्यामुळे मी हे दिलेलं आहे, म्हणून मी हे दान करतो आहे. मग वेगवेगळ्या प्रकारची दानं आहेत. मग आता इथे तुम्हाला चित्रात दिसत आहेत आणि आता पुढच्या महिन्यात येतच आहे, की आता आपल्याकडे मोक्षदा एकादशी येते आहे. तर भगवद्गीतेचं आपण बरेच जण म्हणजे इस्कॉनमध्ये भगवद्गीता जी आहे तिचं ती दान म्हणून दिली जाते. म्हणजे आपण सुद्धा पटकन कोणाला पण भगवद्गीता घेऊन देऊ शकतो, की बाबा तू वाच. तू पण हे दिव्य ज्ञान जे आहे, हे मी घेतलं आहे किंवा मी वाचलं आहे. तू पण वाच. म्हणजे आपल्याला कितपत कळेल माहीत नाही, पण आपण जर एखाद्याला दिलं आणि जर कदाचित त्याच्यातला त्याचं काहीतरी पूर्वसंचित चांगलं असेल, त्याला ते पटकन उमजलं आणि त्याचा उद्धार झाला, तर किती छान ना, की आपण कोणाला तरी ती गीता दिली होती, ते पुस्तक दिलं होतं आणि त्याचा त्यांच्या आयुष्यावर किती छान परिणाम झाला. तसं हे कळत-नकळत अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. त्यामुळे आपण हे सात्विक दान जे आहे, की ते आपण केलं पाहिजे किंवा आपलं दान जे आहे, ते योग्य व्यक्तीला, योग्य स्थळी करणं गरजेचं आहे. आता इथे दशरथ महाराजांचं उदाहरण आहे, हे आपण मागच्या एका अध्यायात पण पाहिलं होतं. तर दशरथ महाराजांनी जेव्हा पुत्रकामेष्ठी यज्ञ केला आणि नंतर त्यांच्याकडे 4 पुत्रांचा जन्म झाला. आनंद द्विगुणित होता दशरथ महाराजांचा आणि त्यामुळे त्यांनी त्या आनंदामध्ये त्यांनी कर्म फळ जे आहे, तर त्यातला काही वाटा सगळ्यांना द्यावा, असं म्हणून त्यांनी भरभरून दान दिलं. त्यांच्याकडे कसली कमतरता नव्हती आणि पण मनाचा मोठेपणाही तितकाच होता. कमतरता नव्हती पण आणि मनाचाही तेवढाच मोठेपणा होता. शुद्ध सात्विक असे होते दशरथ राजा आणि त्यामुळे प्रजेला त्यांनी भरभरून दान दिलेलं आहे. आणि त्यामुळे आपलं जे कर्मफळ मिळालं, जरी तुम्ही सकाम भक्ती केली, तरी तुमच्या कर्मफळाचा काही हिस्सा, काही भाग तुम्ही तो परत भगवंताच्या कार्यासाठी तुम्ही करू शकतात, लावू शकतात. त्याच्यानंतर पुढचं आहे राजसिक दान. त्याच्यामध्ये प्रत्युपकारार्थ फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दानम राजसं स्मृतम. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक आहे. आता बघा हे किती सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. ते तुम्हाला चित्रामध्येच दिसतं आहे. तो ते काहीतरी अन्नदान करतो आहे, पण एकीकडे तो सेल्फी घेतो आहे. मग तो सोशल मीडियावर पोस्ट करणार, FBवर, Facebookवर, Instaवर, WhatsApp स्टेटस सगळीकडे बघा, बघा मी किती दान केलं, मी किती दानशूर आहे. माझ्यासारखा दानी मीच वगैरे, वगैरे असं तो काहीतरी अ, असे बरेच असतात की नाही, आज इथं हे वाटप केलं, वह्यांचं वाटप केलं, औषधांचं वाटप केलं, ह्या दवाखान्यात गेलो, इथे रुग्णसेवा केली वगैरे असे बरेच महाभाग असतात, की जे WhatsApp स्टेटस, Facebook आणि आपल्याला असं वाटतं, वाह! वाह! किती छान-छान आहे. किती चांगला माणूस आहे. हे सगळं राजसिक आहे. कुठेतरी वैयक्तिक स्वार्थ आहे. आपली प्रतिष्ठा उंच व्हावी, आपलं समाजामध्ये नाव व्हावं, 4 लोकांनी आपलं वाह-वाह करावी, आपलं कुठलंही काम आपसूक व्हावं वगैरे अशा कुठल्यातरी सुप्त हेतूने हे सगळं केलेलं असतं. नाही हे त्यामुळे ह्याला राजसिक असं म्हटलेलं आहे. आणि तामसिक दान ह्या सगळ्यांपेक्षा वेगळं आहे. अदेशकाले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते. असत्कृतं अवज्ञातं तद्दान समुदाहृतम्. म्हणजे अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष किंवा आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे. इथलं पण हे जे चित्र आहे तर याला याने याला कोणीतरी दान दिलेलं आहे आणि त्याचा उपयोग त्याने कशासाठी केलेला आहे, की तो काहीतरी व्यसन करण्यासाठी केलेला आहे. म्हणजे आपण काहीतरी कोणाला दान द्यावं आणि त्याने त्याचा उपयोग जो आहे तो दुरुपयोग करावा आणि अशा लोकांचं किंवा असं हे जे दान जे आहे, हे अज्ञानातून आलेलं असतं. असं किंवा अज्ञानतेचं दान आहे.
आता तपाचे भाग झाले, दानाचे भाग झाले, भोजनाचे भाग झाले, सगळं झालं. आता पुढचं आहे, भगवंत आपल्याला हरी ओम तत्सत ह्या मंत्राबद्दल सांगताहेत किंवा हा मंत्र जो आहे आपण ठिकठिकाणी ऐकलेला आहे. हरी ओम तत्सत किंवा ओम, कुठल्याही मंत्राची सुरुवात बघा हरी ओम पासून होत असते. मग तुम्ही श्री सुक्त असेल, त्याच्यानंतर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा वेगवेगळ्या तुम्ही स्तोत्र कुठलंही म्हणा किंवा आपला कुठलाही नामजप, कुठलाही मंत्र जो असतो, तो ओम या शब्दापासून सुरुवात होतो आणि मग पुढे मंत्र असतो. हो की नाही? तर हे सगळं जे आहे तर ते नेमकं काय आहे तर आपण बघूया. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम, तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरलेले होते. मग आता ओम तत्सत हे जे 3 शब्द जे आहेत आपल्याला आता माहिती आहे की ह्या ब्रह्मांडाची उत्पत्ती झाल्यानंतर सगळ्यात पहिले निर्मिती ही ब्रह्मदेवांची झाली. मग ब्रह्मदेवांनी भगवंताची आराधना करण्यासाठी काय तर त्यांनी ओम तत्सत किंवा हरी ओम तत्सत हा मंत्राचा त्यांनी ह्या मंत्राने ते भगवंताला अर्जवायचे, आराधना करायचे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक वेळी नंतर जे आपले वेद लिहिले गेले, प्रत्येक वेदसूत्र असतील, मंत्र वेगवेगळे लिहिले गेले, वेगवेगळे श्लोक लिहिले गेले, तर त्यामध्ये सुद्धा ह्या 3 गोष्टींचा समावेश झालेला आहे. आणि मग त्या शब्दांचे अर्थ काय आहेत आपण नेमकं जाणूया. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान, तपस्या करतात आणि नेहमी ओमने सुरुवात करतात. आपण संकल्प करताना सुद्धा पहिले ओम म्हणतो, संकल्प करतो आणि मग पुढचं कर्म करतो. मग ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टः नाम. पहिलं ते ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. मग ओम हे कोणाचं कारक आहे किंवा कुणाला आपण अर्जवत आहोत तर आपण भगवान विष्णू यांना अर्जवतो आहे. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेलं आहे. म्हणजे आपण जे काही करतो आहोत ते पहिले भगवंताला अर्पण करायचं आणि म्हणून ओम. मग ओम म्हणजे कोण तर भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण. हो की नाही? तर त्यांना आपण कारण की तेच पुरुष आहेत, तेच कर्ता आहेत. हो की नाही? आणि मग त्या परमपुरुषाला कर्ता आहे, भोक्तारम यज्ञ तपसाम आपण म्हणतो. तर अशा ह्या परमपुरुषाला आपण अर्जवत आहोत आणि म्हणून आपण ओम असं म्हणतो. आणि मग पुढे तत् या शब्दाने त्याग, तपस्या, दान करावं. अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. मग तत् तत् या शब्दाने काय होतंय तत्वमसी. हो की नाही? मग तत्वमसी याचा अर्थ आहे की मी हे जे कार्य करतो आहे तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचं वर्णन करतात. आपण बंधनात केव्हा अडकतो जेव्हा आपण म्हणतो मी केलं आहे माझ्या आनंदासाठी. मृगराजाची गोष्ट आठवते की नाही? दान केलं होतं अगदी 10,000 गायी, अगदी असं उंची वस्त्र अलंकारांनी सुशोभित अशा गायींचं दान केलं होतं तरी बंधनात अडकले होते का? कारण की त्यांना कुठेतरी ते स्वतःला कर्ता समजत होते. स्वतःच्या प्रजेसाठी मी माझी प्रजा आनंदी राहावी यासाठी ते करत होते. हो की नाही? मग जेव्हा आपण तत् या शब्दाचा अर्थ करतो तेव्हा याचा अर्थ आपण म्हणतो की नाही कुठलीही सुरुवात आपण म्हणतो इदम न मम हे माझं नाहीये म्हणजे हे मी कर्म करतो आहे तुला अर्पण आहे. तुला म्हणजे भगवंताला अर्पण आहे आणि म्हणून तत् ओम तत् ओम भगवंताला अर्जवतो आहोत तत् तुला अर्पण आणि म्हणजे आपण त्याच्या परिणामांकडे त्याच्या भौतिक परिणामांच्या बंधनातून आपण स्वतःला मुक्त करण्यासाठी आपण तत् या शब्दाचा अर्थ किंवा वापर उच्चारण करतो आहे. सत सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना उत्तम कर्मातही सत शब्द वापरला जातो. आपल्याला माहिती आहे सत आचार, सत विचार, सदुपयोग, सद्भावना, सात्विक. हो की नाही? तसेच यज्ञ, तप, दान यांमध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असं म्हणतात.
आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असं म्हणतात. सत म्हणजे सत्य, एकदम स्वच्छ शुभ्र. आपण ते टीव्हीत ऍड दाखवतात ना, सफेदी की चमकार वगैरे सारखं, इतकं स्वच्छ, इतकं शुभ्र की त्याच्यामध्ये कुठलाही जराही कशाचाही कुठल्याही भौतिक गोष्टींचा लवलेश असता कामा नाही. इतकं स्वच्छ शुद्ध भाव तिथे असला पाहिजे. आणि हे म्हणजे मी हे कर्म करतो आहे हे त्या सात्विक भावनेने, त्या सत्य भावनेनं तुला त्या सत्वाकडे, त्या सत्याकडे जाण्यासाठी, त्या परमसत्याकडे जाण्यासाठी मी हे करतो आहे. आणि मग त्याचा मग काय परिणाम आहे की सत म्हणजे शाश्वत. माझ्या परमेश्वराच्या सेवेसाठी केलेलं कार्य, की हे कार्य माझं आहे की हे शाश्वत असं असू दे, चिरंतन असं असू दे. आणि मग खरं आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा प्रकृतीने, अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदेही शाश्वत असतात. मग ओम तत् सत, आपण जेव्हा ह्या एक एक शब्दांचं उच्चारण करतो तेव्हा आपण जी पुढे कृती करणार आहोत, जो आपण ती दान तपस्या जे काही विधी करणार आहोत, तर त्याच्यामध्ये आपण की त्याचं जे फळ जे आहे ते परमेश्वराला अर्पण करतो आहे. आणि त्याचे फळ सुद्धा ते कायम शाश्वत रूपी स्वरूपाचं, किंवा ती जी भावना, ते जे कर्म जे आहे ते शाश्वत प्रकारचं असलं पाहिजे. म्हणजे ते अनेकानेक म्हणजे ते कधीही नाश न पावणारं, किंवा ती भावना जी आहे तशीच ती आपल्या मनामध्ये चिरंतन टिकणारं असं, किंवा त्याचे फायदे जे आहेत ते सुद्धा आपल्याला लॉंग टर्म साठी, म्हणजे शाश्वत, ते कधीही नाश न होण्यासाठी ते आपल्याला त्याचा फळ जे आहे त्याच्यासाठी आपण हे म्हटलं आहे. मग आता चैतन्य चरितामृत मध्ये सुद्धा त्याचा अर्थ सांगितलेला आहे चैतन्य महाप्रभूंनी. तो पण आपण थोडासा बघूया. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ उ म या 3 अक्षरांच्या संयोगाने दिव्य सामर्थ्य असते. जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होते. मग बरेच जण ओंकाराचा जप करतात. मग ओंकारामध्ये उ आणि म हे 3 अक्षर समाविष्ट झालेले आहेत. आणि मग जेव्हा आपण ओम म्हणतो तेव्हा जो ओंकाराचा जप करतो, जो ओंकाराची तपश्चर्या करतो, तेव्हा त्याला कुठल्याही तुम्ही तपश्चर्या करा, काही करा, त्याचं पर्यावसन काय आहे? दिव्य ज्ञानामध्ये आहे, आत्मसाक्षात्कारामध्ये आहे. आत्मसाक्षात्कार कोणाचा होतो? भगवान विष्णूंचा, भगवान परमात्मा स्वरूपाचा होतो की नाही? त्यामुळे त्यांना लगेच ओंकार आणि विष्णू कोणी वेगळे नाहीत याची प्रचिती त्यांना आल्याशिवाय राहत नाही. मग अकारच्च ते कृष्ण सर्व लोकैक नायक, उकारच्च ते राधा मकरो जीव वाचक. मग अकारच्च ते कृष्ण म्हणजे हा हे अक्षर जे आहे ते भगवान श्रीकृष्णांचं कारक आहे, किंवा त्यांना सूचित करते. जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. मग तिन्ही लोकांमध्ये जीव, ग्रह, भौतिक, आध्यात्मिक हे जे काही सगळे जे लोक आहेत त्या सगळ्यांचा तो स्वामी आहे. उकारच्च ते राधा. मग राधा कोण आहे? तर हे श्रीमती राधाराणी, जी भगवंतांची अंतरंगा शक्ती आहे, भगवंतांचं सामर्थ्य आहे, भगवंतांचा आनंद आहे, अशी ती अंतरंगा शक्ती भगवंतांची म्हणजे राधा. तर उ जे आहे ते त्यांच्यासाठी आहे. आणि म म्हणजे आपण, माकार सजीवांना जीव सूचित करते. आपण जे जीव आहोत, आपण जे भगवंतांचे अंश आहोत, तर म म्हणजे उ म म्हणजे ते भगवंत स्वतः आहेत, तिथे भगवंतांची अंतरंग शक्ती आहे. आणि भगवंतांपासूनच उत्पन्न झालेले भगवंतांचे अंश सुद्धा त्या ओम मध्ये समाविष्ट आहेत. आणि म्हणूनच कदाचित आपल्या आत्म्याचा गुणधर्म काय आहे, तर आध्यात्मिक असा गुणधर्म आहे, असं आपण 8व्या अध्यायात शिकलेलो आहोत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हे पार्था, श्रद्धेशिवाय केलेलं हवन, दिलेलं दान, केलेलं तप आणि जे काही केलेलं शुभ कार्य आहे ते सर्व असत आहे. आणि मग ते ना इहलोकात फलदायी होत, ना परलोकात फलदायी होत. मग जिथे श्रद्धा नाही, जिथे विश्वास नाही, ते सगळं असत आहे, असत्य आहे. आणि असं कुठलंही तुम्ही कुठलंही काम करा, कर्म करा, यज्ञ करा, विधी करा,
नामजप करा. त्याचं फळ ना तुम्हाला इहलोकात मिळत, ना तुम्हाला परलोकात मिळत, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि म्हणजे ना भूतलावर मिळत, ना तुमचा मृत्यू झाल्यावरही त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, ते कर्म काउंट होत नाही. आणि मग इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजचा आपल्या अध्यायामध्ये आपण अर्जुनाचे काही प्रश्न होते उपासनेबद्दलचे, आणि त्याची भगवंतांनी भरभरून उत्तरं दिलेली आहेत. मग उपासनेचे 3 प्रकार, त्याच्यानंतर यज्ञाचे 3 प्रकार, तपाचे 3 प्रकार, भोजनाचे 3 प्रकार, आपण जे दान करतो त्याचेही 3 प्रकार आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण जे काही यज्ञ कर्म करतो आहोत, जे काही तपश्चर्या करतो आहोत, तर आपण ओम तत्सत ह्या 3 शब्दांचा, ह्या मंत्राचं जर उच्चारण केलं तर निश्चितच आपण त्या कर्म बंधनामध्ये अडकत नाही. म्हणजे आपण इदं न मम, आपण जे म्हणतो की हे माझं नाही, हे भगवंता तुझंच आहे. आणि मग आपण ओम तत्सत म्हटलं की आपले ते फलिक जे आहेत, आपले जे कर्म जे आहे ते कृष्णार्पण होतं. कृष्णार्पणमस्तु आपण जे म्हणतो, हो की नाही? तर इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.